शरण्यो लोकेशो मम भवतु कृष्णो श्रद्धा भक्तिगुहितानन्दं चिन्त्यं चिन्तितसद्भावं चिन्तामणिमहिमानं प्रणमत गोविंदं परमानन्दम् स्नानम्

बऱ्याच वेळा आपल्या प्रारंभामुळे आपल्या साध्यमध्ये विघ्न येतात तर त्या विघ्नाचा अनायासी दास पारायणाने होतो ते पारायण जर आपण केले त्या विश्वप्रसंगीने तर त्या सत्पूर परंपरेची कृपा आपल्यामध्ये आणि आपल्या विघ्ने विघ्न दूर होतात म्हणून ही पारायण आपल्याला विशिष्ट काही विशिष्ट परंपरेला आव्हाजून करण्यास सांगितले जाते तर तो एक पारायणाचा एक तिसरा विभाग आहे a పద యము చంద్రభా నే చోడ